महाराष्ट्र राज्याचे कृषी राजमंत्री डॉक्टर विश्वजीतजी कदम यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 13 जानेवारी रोजी बेडकमध्ये मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष संभाजीराजे पाटील यांच्या वतीने पर जिल्ह्यातील आलेल्या ऊसतोड मजुरांच्या लहान मुलांचे या कडाक्याच्या थंडीपासून बचाव होण्यासाठी त्यांना ब्लँकेट वाटप आणि बिस्किट खाऊ वाटप करण्यात आलंय. तसेच या लहान बाल चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून आदरणीय बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. तसेच आज भोगी संक्रांत निमित्त सर्व मित्रमंडळींनी एकत्र स्नेह भोजनाचा आस्वाद घेतलाय. यावेळी बाळासाहेब नलवडे, संभाजीराजे पाटील, श्रीनाथ देवकर, वैभव पाटील, उदय पाटील, भालचंद्र आवटी, अमित पाटील, चंद्रकांत जाधव, अर्जुन जाधव, शशिकांत पवार, कैलास राजपूत, विलास राजपूत, पांडुरंग पाटील, राजू विटेवर, दिलीप जाधव, तानाजी पाटील, सुभाष सावंत, सुरेश साळुंके, सुनील जाधव, दीपक पाटील, संजय पाटील, दिलीप पाटील, निलेश आवटी, शिवाजी साळुंके, प्रमोद पाटील, सचिन जाधव, अमित पाटील, आकाश पाटील, अशोक ओमासे, शैलेश आवटी, मित्रपरिवार व ऊसतोड कामगार उपस्थित होते. सुनील पाटील, 7 स्टार न्यूज, मिरज.